नमस्कार. नमस्कार. मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. माझ्या चॅनलवर कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. सध्या मी जम्मूला असते तर जम्मूमधले छान छान टुरिस्ट प्लेस माझ्या चॅनलमध्ये आहे. तसेच डेली लाईफमधील शॉर्ट्स देखील आहेत. तर नक्की पहा कोकणची माणसं साधी भोळी. आणि कुठून आहात लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. प्लीज लवकरात लवकर जॉईन व्हा. कमेंट करा. स्नेहल ताई फर्स्ट लाईक डन. वाव स्नेहल ताई आज तुम्ही पहिला नंबर. वा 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 वा. थँक्यू सो मच स्नेहल ताई. थँक्यू सो मच. काय करताय? जेवलात का? जेवलात का तुम्ही? स्नेहल ताई म्हणतायत आय एम. मी तुम्हाला शोधत होते. माझ्या नोटिफिकेशन नाही आली तुमच्यापर्यंत स्नेहलताई. प्लीज लाईक करा चॅनलला. थँक्यू सो मच. सर्वांनी चॅनलला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. लाईव्ह कसा काय आज घेतला नाही? उशिरा घेतला स्नेहलताई. आज थोडीशी कामं होती खूप, त्यामुळे आज 11:30ला नाही जमला लाईव्ह. त्यामुळे मी पोस्ट टाकलेली की आजचा लाईव्ह आपण 1:30ला घेऊ अशी, पण 15 मिनिटं आधीच घेतलाय मी. प्लीज सर्वांनी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. स्नेहलताई म्हणतात स्नेहलताई जेवलात का? जेवण झालं म्हणून. प्रिया के म्हणतायत सेकंड डबल लाईक डन. थँक्यू प्रियाताई. नमस्कार, स्वागत आहे तुमचं. स्नेहलताई म्हणतात कशी गेली काय पिकनिकला? खुशी गेली काय पिकनिकला? नाही स्नेहलताई, नाही पाठवलं मी तिला. नाही अजून. हा बनवून झालं. ओके बनवून झालंय. ओके मग दादा आले की जेवणार तुम्ही. यश गेला का पिकनिकला? यश पिकनिकला गेला काय? मंडळी पटापटा चॅनलला जॉईन व्हा. खुशी नाही गेली. खुशीला हॉलिडे म्हणजे हॉलिडे दिला ना त्यांना, ज्यांना नाही गेले ते. हो पाठवलं. ओके ओके. मी नाही पाठवलं स्नेहलताई. आला का? यश आला का जाऊन की अजूनही यायचे आहेत? चॅनलला कुठून आहात? लाईव्ह कुठून बघताय? इथं कोकणातलं कोणी आहे का? कोकणातला कोण असा? कोकणातलं कोण कोण आहे लाईव्हला नक्की सांगा. स्नेहलताई म्हणते यायचं आहे. ओके किती वाजता येणार? का का मस्त एन्जॉय करतात कोण? मुलं. हा आपण खुशीलाच जायचं नव्हतं त्यामुळे मी नाही पाठवलं तिला. खुशीलाच जायचं नव्हतं. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कुठून बोलते? कोकणातलं कोण कोण आहे? कोकणातला कोण कोण असास नक्की सांगा. कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापटा कमेंट करून सांगा कोकणातला सर कोण कोण असत, कोण कोण लाईव्ह बघतात कोकणातनं. जी कोकणात असतात पण मुंबईत राहतात. गजानन दादा म्हणतात मी आहे. वा वा गजानन दादा स्वागत आहे तुमचं कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. अजून कोण आहे का कोकणातला? कमेंट करा माका. गजानन दादा जेवलात का? स्नेहलताई म्हणते मी नसतं कोकणातलो. स्नेहल तुम्ही साताऱ्यातलो. ओ स्नेहलताई तुम्ही साताऱ्यातली असाय मग. आम्ही कोकणातली, तुम्ही साताऱ्याची. तुम्ही सातारकर, आम्ही कोकणकर. स्वप्नील म्हणता काय गो जेऊ किलस की इलस की बाकी हाय? नाही रे स्वप्नील दादा जेवण नाही येऊ. जेवण करू केलेला असा जेवचा असा.
ये जो याची मेथीची भाजी. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. स्नेहल ताई म्हणतायत हा, येस येस. बाकी कसं चाललंय? प्लीज अजून कोण कोण आहे कोकणातलं कमेंट करा, आणि कोकणाच्या बाहेर जरी कोण असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि कोकणात यायचं असेल तर मला नक्की सांगा. मी कोकणातली हाय, मी कोकणातला चढू हाय. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी. गो श्रेयाताई, नमस्कार, स्वागत असा तुझा. स्वप्नील दादा म्हणतात मेथी आता तोंड काय करू, कडू करायचा बेत असा आहे का? होय, मेथी खाऊची लागता, चांगली असता आरोग्यासाठी. सगळ्यांनी मेथी खावा, कारण मेथी आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असता. आणि या थंडीच्या सीझन मध्ये जास्त भेटता, गरमीत तुमका गावाची नाही. त्यामुळे म्हणा कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. अहो काळजात भरली शहाळी. कोमू माहेरला जाते हो नाकवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाकवा. हैया हो, हैया हो. दादाबाई चौधरी म्हणतायत हाय, नमस्कार दादा, कुठून आहात तुम्ही? स्वप्नील म्हणतोय शहाळी नाय असोले नारळ म्हण. येस, नक्की नक्की. शहाळी नाही, शहाळी आमच्याकडे कोण खाणत नाही ना. आपल्याकडे नारळ नुसतं टमकावणार नारळ. खरं सांगू, कोकणातली जे असत ना त्यांच्या घरात दिवसाला ना मला वाटतं 4 काय 5 तरी नारळ फुटत असतात. नुसते सगळ्यात आमटीत भाजीत काय सगळ्यात खोबरं पाहिजे, सगळ्यात खोबरं. आणि जा रे एक नारळ काढून आण, असं म्हणजे जसं झाडावरच्या मिरच्या तोडायचं तसं. जा रे माडावरचं एक नारळ काढून आण, जा रे जा रे आडसार काढून आण. आणि शहाळीला कोकणी मालवणी भाषेत आडसार असं बोलतात. स्वप्नील दादा म्हणतात सतीश दादा म्हणतात हाय, नमस्कार सतीश दादा, स्वागत आहे. पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला मेसेज थांबले वाटतं, बघूया. पटापटा कमेंट करा. स्वप्नील दादा म्हणते जेवणासाठी नारळा की कोण कोण आसात नक्की सांगा. नारळ कोणाचा नुकसान करूसाठी वापरणार नाही आम्ही. नारळ असता चांगल्यासाठी. श्रीफळा सतीश दादा म्हणते आवाज गेलो माझा तो आवाज असा. मंडळी पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला 10 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. पटापटा कमेंट करा प्लीज, पटापटा कमेंट करा. किशोर शेळके म्हणतात हाय, नमस्कार किशोर दादा, खूप दिवसांनी आलात तुम्ही लाईव्हला. ओ किशोर दादा खूप दिवसांनी आला. श्रेयाताई म्हणतात हाय. हाय श्रेयाताई, जेवलीस का श्रेयाताई? श्रेयाताई जेवलीस का? किशोर दादा म्हणते मराठी माणसाला सपोर्ट भेटायलाच हवा. धन्यवाद किशोर दादा, थँक्यू सो मच. तुमच्यासारखे माणसं आहेत माझ्या लाईव्हला म्हणून मला खरंच खूप छान वाटतं. आता सध्या मी एक व्हिडिओ टाकला आहे माझ्या चॅनलवर कोकणातील हळदीचा, म्हणजे माझ्या भावाच्या लग्नात जी हळद झाली, पारंपरिक हळद कोकणातला सोहळा कसा असतो तो मी दाखवला आहे. प्लीज सर्वांनी जाऊन नक्की पहा कोकणातील हळद कशी असते ती. माझ्या चॅनलवर ब्लॉग बनवला आहे, व्हिडिओजवर आहे, नक्की जाऊन पहा सर्वांनी. किशोर दादा तुम्ही नक्की पहा, तुम्हाला खूप आवडेल. हाय ताडे, तुझा छोटा भाऊ आला. थँक्यू किशोर दादा, थँक्यू सो मच. लाईक डन म्हणतात. थँक्यू सो मच किशोर दादा, आल्याबद्दल आणि सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मला असं वाटतं तुम्ही सगळेजण मला लाईव्हला सपोर्ट करता, माझे व्हिडिओ वगैरे कोणी पाहत नाही. नक्की जाऊन पहा तुम्ही, तुम्हाला आवडतील. ओके,
मंडळी पटापटा कमेंट करा. 10 लाईक्स होऊन जाऊ दे लवकरात लवकर. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलंय त्यांनी प्लीज लाईक करा. खुशी काय मंडळी, मग आज दुपारचं जेवण सगळ्यांचं झालं का नक्की सांगा. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालया नामाचा काय. श्रेयाताई म्हणतात, श्रेयाताई म्हणतात प्लीज. काय श्रेयाताई प्लीज, काय करू. प्रतीक्षा म्हणते ताई कुठून बोलताय. प्रतीक्षा ताई मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही कुठून आहात. मी कोकणातली आहे प्रतीक्षा ताई. प्लीज मंडळी पटापटा डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले कमेंट करा. गजानन दादा म्हणते नंबर 8 ताई लाईक द. थँक्यू गजानन दादा, थँक्यू सो मच. बाकी गजानन दादा जेवलात का तुम्ही. श्रेया ताई जेवलात का. प्रतीक्षा ताई तुम्हीही जेवलात का नक्की सांगा. कोकणात खय. प्रतीक्षाताई मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळचा असे मी. आणि माझ्या चॅनलचं नाव असा कोकणची माणसं साधी बोळी. मुकेश जोशी म्हणताय रामकृष्ण हरी ताई. मुकेश दादा रामकृष्ण हरी. कसे आहात तुम्ही. माझा गाव. हेल्लो जी. हेल्लो माझं गाव. खैसून असाय तुम्ही. माझं गाव म्हणजे कोकणातलेच असतलाय बरोबर मा. गजानन दादा म्हणताय नाही ताई आजचं जेवण तुमच्याकडे. या दादा मेथीची भाजी बनवली आहे. प्लीज 10 लाईक्स होऊन जाऊ दे. गजानन दादा म्हणताय नाही ताई आजचं जेवण. ओके ओके नक्की या गजानन दादा. किशोर दादा म्हणताय नाथ भक्त मी नको मला चारी धाम काशी माझ्या प्रीतिया ताईला सपोर्ट लाभो ही इच्छा नाथांपाशी. थँक्यू थँक्यू किशोर दादा, थँक्यू सो मच. एवढा चांगला आशीर्वाद दिला आहे तुम्ही आणि प्रार्थना केली आहे. खूप खूप धन्यवाद किशोर दादा. असंच प्रेम आशीर्वाद राहू दे. मी पण सिंधुदुर्ग मधून. होय काय. खैसून असाय तुम्ही सिंधुदुर्गातले. खूप खूप स्वागत असा. कीबोर्ड लाल सिंह मेरा भी नाम पडो. ओके लाल सिंह. कहा से हो लाल सिंह. प्रतीक्षा ताई म्हणता कुडाळ ता बाकी काय एवढा सांगू शकणार नाही कारण त्या युट्यूब पॉलिसीच्या बाहेर असा. म्हणजे पूर्ण माझं पत्तो सांगणं या युट्यूब पॉलिसीच्या विरुद्ध असा. त्यामुळे एवढा काही सांगू शकत नाही. पण मी कुडाळचा असं कोकणातला असं. तुम्ही खयचे असं सांगा नक्की. ओमकार सावंत म्हणतात कोणी मुंबई ठाणे वरून आहे का. ओमकार सावंत दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. तुम्ही कुठले आहात. कोकणातले आहेत का की मुंबईवरून ठाण्यावरून. स्वागत आहे ओमकार दादा. घाट सिला से ही. ओके कीबोर्ड थैंक यू सो मच लाइव पर आने के लिए. प्लीज डबल टॅप करना. प्रतीक्षा ताई म्हणते कुडाळची. वा वा प्रतीक्षा ताई. प्रतीक्षा आपण दोघवली काय म्हणतात ती कोकणकर असो. वी आर कोकण. प्लीज चॅनलला जॉईन हो. माझं रोज चॅनल लाईव्ह असतं 11:30 वाजता. पण आज जरासं थोडंसं काय म्हणतात लेट झालं त्यामुळे मी पोस्ट करून 11:30 वाजता सांगितलं. पण रोज 11:30ला असतं. तर नक्की जॉईन हो माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक केलात तर तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन पोहोचतील. आणि
किशोर दादा म्हणते ये तुमका कोणसा भाषा असा, ये तुमका कोणचा भाषा असा, कुठली? कोकणातली. चेतन दादा म्हणतात कुठे राहते, मी कोकणातली आहे दादा. चेतन दादा कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. तेजस म्हणते मावशी जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र तेजस, कसं आहेस तू? माझं गाव म्हणता मी पण कुडाळचो. होय काय? प्लीज चॅनलला जॉईन व्हा माझ्या. तुमचे छान कमेंट असतात माझ्या लाईव्ह, खूप खूप मस्त वाटतं बरं. चांगले कमेंट करतात, खूप खूप धन्यवाद. रोज लाईव्ह पण येत जावा आणि कोकणातल्या माणसांका सपोर्ट करा. ओके. प्रतीक्षा म्हणता यवा कोकण आपलोच असा. बघ ना, यवा कोकण आपलोच असा. प्रतीक्षा सांगेन का आमचं कोकण किती भारी असा. त्याच्याच म्हणतं मला ताप आला मावशी. हो का? मग डॉक्टरकडे वगैरे जा, डॉक्टरकडे जाऊन ये. अंगावर नाही काढायचा कुठलाही ताप. माझं गाव म्हणता थँक्यू, वेलकम. जेवलाय काय? माझं गाव जेवलाय काय? किशोर दादा आता तुम्ही वेगळीच भाषा बोलायला लागला, ती माझ्या काय पल्ले पडत नाही. मराठीमध्येच बोला तुम्ही. मंडळी पटापटा कमेंट करा. 10 लाईक्स कंप्लीट होऊन जाऊ दे. मंडळी 10 लाईक कंप्लीट जाऊ दे. पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापटा कमेंट करने का, लेट नहीं करने का. मंडळी पटापटा कमेंट करून सांगा कुठून आहात ते. तेजस म्हणतोय एक बॉटल सलाईन लागली होती मला काल. बापरे, एक बॉटल सलाईन खाल्लंस तू? काय रे, एवढा तू एकदम वीक आहेस का? सलाईनवर सलाईन लावायला लागते तुला. तुमचं नाव काय असा? माझं नाव प्रीती असा. प्रीती असा माझं नाव. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा कुठून आहात तेही सांगा. तर खूप मस्त वाटतंय आज. मी जम्मूला राहते. तर इकडे आता थंडी खूप चालू होती, पण सध्या आता छान ऊन यायला सुरुवात झाली, त्यामुळे लय भारी वाटतंय. थंडी पण एवढी असायची की ना, लय हालत बेकार व्हायची. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटकन 10 लाईक्स होऊन जाऊ दे. तर एक पण लाईक वाढत नाहीये, नुसतं 9 लाईक्स आहेत. माझ्याकडे 9च दिसतात. किशोर दादा मध्ये कोकणची माणसं खरंच साधी बोळी असतात का? थोडी थोडी, सगळीच नाही. प्रतीक्षा म्हणते माझं माहेर कणकवलीमध्ये आणि सासर कुडाळ असा. होय काय? माझी पण आत्ते असा कलमठमध्ये. माझे आत्ते वगैरे असत कलमठात. कणकवली मागा खूप आवडता. माझे कणकवलीशी खूप अटॅचमेंट असत. कुशल दादा म्हणतोय हाय मावशी. हाय कुशल, कसा आहेस तू? स्वागत आहे. लाल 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 तुपात वास ये कस्तुरीचा. मन मेहुन किदर छे. माझं मेहुन किदर छे. मेहुन तुमचं मेहुन मला कसं माहिती? भाऊजी म्हणायचंय का? तुमचं मेहुन मला कसं माहिती असणार? मला माहिती नाही की ओ. तुमचं मेहुन किदर छे. हाय कुशल, कुठे आहेस? कुशी मोबाईल घेऊन ये दुसरा. पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिला तू झोका दिला उभारा. प्रतीक्षा म्हणते काल माझं कल मठात सगळीच फॅमिली रवता. मी आता मे मध्ये लग्नाला येते तेव्हा भेटा. ओके ओके. माझे म्हणजे कलमठात सगळी फॅमिली राहते. म्हणजे तू आता मुंबईला राहतेस काय? आमचं मेवणं मेवणं कसं लागेल दादा ते तुम्हाला? भावजी लागतं. मेवणं म्हणजे बायकोचा नवरा असतो. तुमचा बायकोचा नवरा तुम्हाला कसा माहिती असणार? हो ओके ओके. मी पण सध्या जम्मूला राहते, जम्मू काश्मीरला. त्यामुळे माझं पण गावी असं वर्षातून एकदा किंवा दोनदाच होतं, नाहीतर ते पण होत नाही. आता आम्ही मे मध्येच जाणार आहोत. तू कधी येणार आहेस मे मध्ये? वा वा वा. तुझी कलमठातच आहे कुठे? कलमठातला फॅमिली आहेत का तुझी कलमठमध्ये वगैरे, की कुठे आहे? माझे मामा हरकुळला वगैरे असतात. आई ग बाई, पाय दुखले, मुंग्या आल्या. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. हो म्हणते हो. आम ते आम्ही ते बोलतोय भाऊजी. ओके ओके. हो का? प्लीज डबल टॅप करा. भाऊजी मस्त आहेत, मस्त आहेत. पटापटा कमेंट करा. हो लग्न आहे, बहिणीचं लग्न आहे. वा वा वा. नक्की नक्की येऊ आम्ही. ओके, मे मध्ये आम्ही नक्की येऊ. प्लीज तू जॉईन राहा, म्हणजे मला कळेल कधी आहे ते, नाहीतर कशी येणार मी. किशोर दादा म्हणते केम छो? मजा में छो. पटापटा कमेंट करा. मंडळी पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आता आपण एक काम करूया, आपण कोडी सोडवूया. ओके, कोडी सोडवायला या. कोडी सोडवायला या मंडळी सर्वांनी. आता मी कोडी घालणार आहे आणि त्याचं आन्सर तुम्ही देणार आहात. कणकवलीमध्ये शरद दादाला ओळखता का? नाही हो, नाही. प्रत्यक्षात नाही एवढं काय, म्हणजे एवढं येणं जाणं होत नाही. पण माझी आत्या वगैरे कलमठात आहे एवढं, त्यामुळे तिथं आपली गेली, ते पण कधीतरी. कधीतरीच होतं. ओके. कृष्णा दादा म्हणतात हो. हॅलो लाडकी बहीण प्रियांका ताई, धन्यवाद. कृष्णा सोनवरे, पारवडी बारामती. थँक्यू कृष्णा दादा. आणि दादा मी प्रियांका नाहीये. कृष्णा दादा मी प्रियांका नाहीये. आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं. कोडवी सोडवायला या दादा. तर आता मी कमेंट कोड घालते. ओके. दोन भाऊ शेजारी भेट नाही जन्मांतरी. दोन भाऊ शेजारी भेट नाही जन्मांतरी. असं कोण आहे? दोन भाऊ शेजारी राहतात पण कधीच त्यांची भेट होत नाही, जन्मोजन्मी कधीच होत नाही. आन्सर कोणाला येतंय का? आणि प्लीज लाईक करा, लाईक करा, पटापटा लाईक करा. राजेश दादा का कल म्हणा होतास माझा बाबा रिक्षा चालवत जात होते, कुठे चालवायचे? म्हणजे माझ्या माहेर आहे ना, तिकडे चालवायचे दादा. डोळे डोळे. येस येस, आन्सर इज डोळे. यो यो यो, पडलं पडलं पडलं. उचल उचल जरा ते. हो दादा.
काल म्हणा होतंच माझे बाबा रिक्षा चालवत होते. कुठे चालवायचे? जिथं माझे सिंधुदुर्गातच चालवायचे दादा. प्लीज मंडळी. ओके, प्राजक्ता कुंभार ताईंनी डोळे आन्सर दिला आहे. व्हेरी गुड प्राजक्ता ताई. क्लॅपिंग फॉर प्राजक्ता ताई. प्राजक्ता कुंभार 1505 यांनी आन्सर पहिलं दिलं आहे. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. राजेश दादा म्हणतात माहेर कुठे? दादा सिंधुदुर्गातच आहे, पण मी सगळं डिटेलमध्ये नाही सांगू शकत इथं. मिस मराठी, हॅलो मिस मराठी, नमस्कार, स्वागत आहे. चला चला आन्सर द्या पटकन, पटापट आन्सर द्या. असं कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो? हाय मिस मराठी, आन्सर द्या. स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा. असा कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून तुमचे कान पकडतो? पटापट आन्सर द्या, व्हेरी फास्ट. असं कोण आहे जो तुमच्या नाकावर बसून? श्रेयाताई म्हणतात डोळे. ते मगाचा आन्सर आहे श्रेयाताई. चष्मा. किशोर दादानी राईट आन्सर दिला आहे. व्हेरी नाईस. फर्स्ट विजेते, सेकंड क्वेश्चनचे विजेते आहेत किशोर दादा. प्रतीक्षाताई म्हणतात केस नाही. केस आपल्या केस नाहीये, नाकावर बस. केस नाकावर कुठे तो असतो? नाकावर बसून कान पकडतो. असं कोण आहे? किशोर दादांनी आन्सर दिला आहे चष्मा. व्हेरी नाईस किशोर दादा. किशोर दादांसाठी सगळ्यांनी क्लॅपिंग करा. क्लॅपिंग, क्लॅप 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 क्लॅप. आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप नक्की करा. प्रशिक दादा म्हणतात केस नाही दादा, नाही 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 दादा. स्वागत आहे प्रशिक दादा, स्वागत आहे तुझं. केस नाही, केस नाही. प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे? प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे? ब्रँडेड मुंडा. खुद का मायरा भूल गया हूँ, खुद का मायरा भूल गया हूँ, तूने जब से मुझे छोड़ा है तो मैं तो मोहब्बत करना भूल गया हूँ. वाह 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 वाह. प्लीज डबल टॅप पिन करत जावा. ब्रँडेड मुन्ना प्लीज डबल टॅप करा. प्रशिक प्लीज डबल टॅप करा. किशोर दादा म्हणते दिशा. येस, आन्सर इज राईट. आन्सर इज राईट. फर्स्ट आन्सर दिला आहे किशोर दादानी. इथं पण किशोर दादा जिंकतायत. व्हेरी नाईस किशोर दादा, व्हेरी नाईस. अजून कोणाला आन्सर येते तर आन्सर द्या बघू. एवढंस कार्ट घर कसं राखतं? एवढंस कार्ट घर कसं राखतं? खुद का कसं दिशा? हा प्रश्न असा आहे की उत्तर काय आहे? उत्तर काय आहे? हे दिशा आहे ना. येस. मिस मराठी म्हणतात कुलूप. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. मिस मराठीने पहिला आन्सर दिला आहे. व्हेरी नाईस. क्लॅपिंग फॉर मिस मराठी. व्हेरी नाईस. ब्रँडेड म्हणतायत खुद का मायरा भूल गया हूँ, खुद का इरादा भूल गया हूँ, तूने जब से मुझे छोड़ा मैं तो मोहब्बत करना भूल गया हूँ. कितनी बार मोहब्बत करोगे भाई? ब्रँडेड मुन्ना. सोली टंगा नहीं अंडा. रब्बा तू ही रहम करी मला चष्मा आण ग बरी, माझं डोळ्यात दिसत नाहीये. मांगा नहीं अंडा. वा वा. सोली तंगा नहीं अंडा, सोली तंगा नहीं अंडा. ओन्नू सांगा नहीं अंडा, रब्बा तू ही रहम करी मैं मांगा नहीं अंडा. वा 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 वा. बस झालं आता. तुम्ही कोड्यांची उत्तर द्या. मिस मराठी म्हणतायत ताला. येस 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 ताला. किशोर दादा म्हणतायत कुलू. व्हेरी. विकी दादा म्हणतायत आ गए हम सात समुंदर पार करके. येस, व्हेरी नाईस.
तुझसे पंजाबी नहीं आती, मैनू पंजाबी नहीं आती, मैं हूँ महाराष्ट्र से, तो मुझे मराठी ही आती है, हिंदी आती है, लेकिन पंजाबी मैनू नहीं आती, सिर्फ आंधी जांधी इतना ही आंधी। विकी दादा म्हणते आहे लाईक डन। ब्रँडेड मुन्ना प्लीज लाईक करो, चॅनल को जॉईन करो। सागर दादा म्हणते आहे चष्मीश कशी आहे? मस्त आहे मी, मस्त आहे। सागर दादा कोडी सोडवायला येतोस का? सागर दादा हाय हाय हाय, सागर दादा हाय। आज ना एक छोटस ना ह्याचं पिल्लू भेटलेलं डॉगीचं, आणि त्याला वाटतं भूक लागलेली, तो माझ्या पाठून आला, हा केवढ्या लांब पर्यंत आला, मग त्याला चपात्या घातल्या, माझ्यासोबतच्या ताई होत्या, त्या बोलल्या की मी चपाती घेऊन येते, चपाती घालूया, मग त्याला मी चपाती दिली आणि त्याने चपाती अशी खाल्ली, आणि नंतर मग ना मी त्याला म्हटलं आता तू घरी जा, तसा तो घरी गेला मम्मीकडे। काय भारी होता, म्हणजे काय भारीच आहे तो, पण मला आणावंच वाटते, पण आम्ही जेव्हा गावी जाऊ तेव्हा काय करणार ना, म्हणून नाही आणलं त्याला। रब्बा तू ही रहम करना, मुझे मांगना नहीं आता। यस यस ब्रांडेड भाई, प्लीज चैनल को ज्वाइन करना। मेनू आप मेरे से हिंदी में बात करो तो भी चलेगा। 3 पायांची तिपाई त्यावर बसला शिपाई, 3 पायाची तिपाई त्यावर बसला शिपाई। राजे वर आकाश आणि खाली आकाश, मध्ये पाणी, सांगा मी कोण? नारळ। सागर दादा म्हणतात ठेवून घ्यायचं ना यार, तेच ना, मी ठेवून घेतलं असतं, पण काय करू, जेव्हा आम्ही मे मध्ये जाऊ तेव्हा त्याला कुठे बाहेर सोडणार ना, त्याला आमची किती सवय झालेली असेल, मग तो खूप असं त्याला एकटं एकटं वाटणार, ह्या विचाराने मी नाही आणलं, नाही तर मला खूप आवडतात यार। आणि ना मी अशी बाहेर निघाली ना की जे छोटे छोटे आहेत ना पिल्ले, ते असे ऑटोमॅटिक येतात माझ्याकडे। हर बार आता हूँ तेरी बात में, ये ठीक नहीं हो रहा है मेरे साथ, किसी और का गुलाब ना लेती तो मैं बताता, मैं क्या छुपा हूँ आपने आपसे। ओ माय गॉड, हार्ट ब्रोकन। मुझे लगता है ये अभी वैलेंटाइन डे आ रहा है, इसके लिए ये दुखी है। घेऊन जायचं गावी, नाही रे, ट्रेन मधून कसं जाणार, फोर व्हीलर असती ना तर आपलं नेलं असतं, त्यामुळे सांगा सांगा, आन्सर द्या। 3 पायांची तिपाई त्यावर बसला शिपाई, 3 पायांची तिपाई त्यावर बसला शिपाई। कोणाला आन्सर येतंय का? प्लीज 20 लाईक, प्लीज पटापटा करा 20 लाईक्स, आणि चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉन वर क्लिक करा, कमेंट करने का भूलने का नाही। मी माझ्या ह्याच्यावर आता फोटो लावलाय सकाळी, तू बघ जाऊन, पोस्ट असतात ना त्याच्यावर मी फोटो लावलाय, एवढासाच आहे, ब्लॅक आहे, आणि काय दिसतो तो। तनुजाताई नमस्कार, किती दिवसांनी आलाय ओ बाई, पण तनुजाताई धामापूरकर थँक्यू सो मच। चूल सांगितलंय, चूल आणि तवा, येस येस येस, थँक्यू तनुजाताई, क्लॅपिंग फॉर तनुजाताईसाठी। कशी आहेस? मी मस्त आहे तनुजाताई, विसरलीस तू, प्रीतियाताई आहे हे विसरलीसच, काय ग विसरता कशी? एक्स गेमिंग, हाय एक्स गेमिंग, नमस्ते, कैसे हो का, कुठून आहात तुम्ही? प्लीज तनुजाताई म्हणते नाही बाई मी विसरली, मग तुम्ही ना बरोबर आठवण अशी म्हणजे माझ्या डोक्यात येते की तनुजाताई येत होती यायची, ती येत नाही, सुलक्षा तरी कधी कधी येते। मानसी बोलते कसं चूल हो, जी आपली चूल असते ना, जी मातीची चूल असते त्याला 3 याने हे केलेलं असतं, या साईडला आणि मसं, त्यामुळे त्याच्यावर आपण ती ती 3 तिपाई आणि त्यावर बसला शिपाई, म्हणजे त्याच्यावर कढई ठेवली किंवा टोप घेतलं की त्याच्यावर शिपाई बसतो, असं आहे। तनुजाताई म्हणतात काल नव्याने जॉईन केलं तुला, थँक्यू तनुजाताई, थँक्यू सो मच। कशी आहेस तू तनुजा? श्रेया म्हणते ताई दीदी तू माझ्याशी बोलत नाही काय ग? श्रेया मी तुला सारखं सारखं सांगतच असते की श्रेया ताई बोल ना बोल ना, तूच काही बोलत नाहीस, मग मी काय बोलणार तुझ्याशी? मी तुला विचारत असते जेवलीस का वगैरे, तू कमेंटच करत नाही।
श्रेयाताई, अगं रडू नको ग. मी तुला मुद्दाम इग्नोर नाही केलं, मला तुझे मेसेज पण नाही आले. तनुजाताई म्हणतात कुठून कुठून जॉईन केलं बघ ताई तुला. पण तुझं पहिलं हे आयडी ब्लॉग हे केलंच का? मी मस्त आहे ताई, थँक्यू तनुजाताई, थँक्यू आलीबद्दल. गुरुनाथ दादा आज लेट झालं का ताई? जय गुरुबा काका. हो गुरुनाथ दादा, आज जरा काम होतं त्यामुळे लेट झालं, त्यामुळे मी पोस्ट केलेलं सकाळी की आजचा लाईव्ह 1:30 वाजता होईल म्हणून. कसे आहात गुरुनाथ दादा? श्रेयाताई म्हणते रडते. श्रेयाताई नको ग रडू, बोल की तू जेवलीस का तू? गोविंद दादा म्हणते रामकृष्ण हरी, जय सद्गुरू, जय रामकृष्ण हरी, जय सद्गुरू. गोविंद दादा कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. 15 नंबरला डन म्हणताय, थँक्यू. सागर दादा म्हणताय विसरभोळी आहे चष्मिश. आहे मला चष्मा लक्षात राहत नाही. गुरुनाथ दादा म्हणताय मी चूल बनवतो. येस गुरुनाथ दादा चूल वगैरे बनवतात, मस्त मडकी पण बनवतात. तनुजा प्रीती ताई, पूजा कुंभार ताई कोण आहे माहित आहे का? अंदमारला राहतात, त्यांचं चॅनल आहे. पूजा कुंभार नाही ग, नाही मला माहिती. मलापर्यंत अजूनपर्यंत त्यांचं नाही भेटलंय. गोविंद दादा म्हणते ठीक आहे. तनुजा आर्मी मध्येच आहेत ते पण. हा नाही ग, नाही मला भेटलंय. त्यांचं लाईव्ह वगैरे असेल ना तर मला सांग, मग मी आपण भेटू त्यांना. सागर दादा म्हणते जेवलीस का तू? नाही रे, जेवायचं आहे. दुसरं कोणं विचारू का? दोन बहिणी एकच रंगाच्या, कट्ट यांचे नाते. एक बहीण हरवली तर दुसरी कामी येत नाही. दोन बहिणी एकाच रंगाच्या, ओके, दोन बहिणी एकाच रंगाच्या, कट्टर यांचे नाते. एक बहीण हरवली तर दुसरी कामी येत नाही. तनुजाताई म्हणते चॅनलची आयडी प्रांजल कुंभार आहे ताई. ओके, प्रांजल कुंभार. चप्पल, तनुजाताई म्हणते चप्पल. ओके, व्हेरी नाईस. तनुजा तू त्यांच्या लाईव्हला गेली आहेस का? लाईव्ह असतं का त्यांचं? ब्लॉग वगैरे करतात का? श्रेयाताई म्हणते दीदी तुला कमेंट केली आहे, जाऊन बघ. ओके, कुठल्या ह्याच्यावर केली आहेस? मिस मराठी म्हणते चप्पल, जुते. येस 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 येस. तनुजाताईने फर्स्ट आन्सर दिलं आहे. वा वा वा. प्रांजल त्यांच्या मुलीचं नाव आहे. हो मी गेली आहे, माझ्या पण मुलीचं नाव प्रांजलच आहे. आदित्य दादा म्हणते, आदिती म्हणते हाय ताई, झालं का जेवण? हो ग झालंय, पण जेवायचं आहे. चप्पलांचं सगळ्यांचं बरोबर आहे. श्रेयाताई म्हणते फुलपाखरू किंवा पिन. फुलपाखरू किंवा पिन काय हे आहे? फुलपाखरू किंवा पिन श्रेयाताई. तनुजा म्हणते बरं ताई येते मी. हो तनुजा ताई या या या, पुन्हा नक्की या माझ्या लाईव्हला. अशी कोणती गोष्ट आहे जी पाणी पिल्यावर नष्ट होते? तनुजाताई नक्की या पुन्हा. अशी कोणती गोष्ट आहे जी पाणी पिल्यावर नष्ट होते? श्रेयाताई म्हणतायत तहान. वा वा वा, त्यासाठी क्लॅपिंग करा. श्रेयाताईंनी बरोबर आन्सर दिलं आहे. तहान आहे, पण पाणी पिल्यानंतर मरून जाते. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. मिस मराठी पण म्हणतायत तहान. व्हेरी नाईस मिस मराठी, तुमचं पण खूप स्वागत आहे. सेकंड नंबरला आन्सर दिला आहे श्रेयाताईंनी, मिस मराठींनी. आता मी दुसरं विचारते. अजून कोणाला ह्याचा आन्सर येतं तर नक्की सांगा मला. एक राजाची अद्भुत राणी दमादमाने पिते पाणी. एका राजाची अद्भुत राणी दमादमाने पिते पाणी. असं काय आहे जे दमादमाने? आग नाही, आग नाही.
आग नाही आग नाही. प्रीतम दादा नमस्कार. ओम साईराम ताई म्हणतायत. ओम साईराम प्रीतम दादा नमस्कार. कसे प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. अजून आहे एका राजाची अद्भुत राणी दमादमाने पिते पाणी. आहे का कोणी सांगणारा आन्सर की मी सांगू? एका राजाची अद्भुत राणी दमादमाने पिते पाणी. मिस मराठी म्हणते भिंत. भिंत कशी असणार? एक राणी आहे जी रवी ताक करायची. नाही नाही नाही. जे दमादमाने पिते असं काय आहे जे हळूहळू पिते? कोण आहे असं? पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा लवकरात लवकर. आपण छान कोडी सोडवतो आहे आपल्या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर तुम्हाला ही तुमची बुद्धी एकदम स्ट्रॉंग बनवायची आहे, क्लिकी बनवायची आहे, तर नक्की जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर आन्सर सांगायचं का? कोणाला येतंय का? एका राजाची अद्भुत राणी दमादमाने पिते पाणी. Answer is not coming. एका राजाची अद्भुत राणी. चॉकलेट बॉय बोलतोय चिमणी. नाही, चिमणी दमादमाने थोडीच पिते. ती तर पटकन उडून जायच्या याच्यामध्ये पटपट पाणी पिते की नाही? प्लीज नाही आन्सर येत काय? ओके, आता मी आन्सर सांगू का? कमेंट करून सांगा मी आन्सर सांगू का? लाटणं पोळपाट. सागर दादा, लाटणं पोळपाटाचं काय रे इथं विषय? लाटणं पोळपाट पाणी पितं का? गुरुनाथ दादा म्हणताय बाई. वा रे वा, यांना सगळ्यांना अवॉर्ड द्यायला पाहिजे. मिस मराठी म्हणतात मोरणी. मोरणी बनके मे काय ते बागा मे बनके नाचू असं काहीतरी आहे. ओ माय गॉड. चॉकलेट बॉय मांजर. मांजर किती फास्ट पिते डोळे मिटून पटापटा पटापटा. श्रेयाताई म्हणतात कावळा आणि कबूतर. हे भगवान, क्या देखने पड़ रहा है भाई ये. पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. तर मी आन्सर आता सांगतेच. ओके. एका राजाची अद्भुत राणी दमादमाने पिते पाणी. एक मुलगी. अरे मुलगी कशी पिणार? मुलगी कशी पिणार? प्रीतम दादा म्हणते ताई सांग. बघा सगळे कंटाळले. ताई सांग एकदाच तुझा आन्सर. सांगते ऐका. एका राजाची अद्भुत राणी दमादमाने पिते पाणी. याचा अर्थ आहे दिव्यातली वात. दिव्यातली वात हळू हळू पिते ना तेल. थोडं थोडं थोडं. ओके, थँक्यू. आन्सर येत नाही तुम्हाला. मिस मराठी हसतायत. थँक्यू मिस मराठी. आता मी तुम्हाला एक पजल सांगते. ओके. मिस मराठी हसतायत. ओके, हसा हसा. एक वानर एक खारुताई. ओके. एक वानर एक खारुताई आणि एक पक्षी. एक वानर एक खारुताई आणि एक पक्षी नारळाच्या झाडावर जोराने धावत होते. नारळाच्या झाडावर जोराने धावत होते. तर तर सांगा सर्वात प्रथम केळी कोणाला मिळाली? सांगा सांगा. जितेश दादा चॉकलेट. मग राजाची राणी हे कोण लावतं त्याला? राजा म्हणजे दिवा. दिवा हा राजासारखाच असतो की नाही? त्यातली वात असते ती राणी असते. जितेश म्हणतायत काय करता ताई? काय करतं ताई? नमस्कार जितेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. मस्त आहे मी. लाईव्ह चाललंय आणि कोड्यांचा गेम चालू आहे. कुठून आहात तुम्ही? जितेश दादा कुठून आहात तुम्ही? मिस मराठी म्हणते हो बरोबर. येस येस. चॉकलेट बॉय म्हणते पक्षी कसा पळतो? हे काय? परत सांगू का? साहिल गायकवाड म्हणतायत हॅलो. हॅलो साहिल दादा, नमस्कार. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा.
प्लीज डबल टॅप करा. एक वानर, एक खारुताई आणि एक पक्षी नारळाच्या झाडावर जोरात धावत होते. तर सांगा सर्वप्रथम केळी कुणाला मिळतील? फेक प्रश्न नाही, लॉजिकल प्रश्न आहे, लॉजिकल. अभी आएगा मजा बिडू, अभी मजा आएगा बिडू. कमेंट करते रहो, देखते हैं किसका दिमाग जल्दी से चलता है. प्रीतम दादा हसतात. तर एक प्रश्न, राजा दादा नारळाचे झाड आणि केळी कशी? गुरुना दादा नारळ नारळ के झाडाला केळी कशी येतील? ये चॉकलेट. आधी तुम्ही सांगा पक्षी कसा बोलतो. पक्षी असा टिक टिक, आधी उडणार असा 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 आणि नंतर मग चालणार, परत उडणार, असं तो धावतो. रिक्त स्थान में लिखिए और पूजा. इथं लिहायचं हा शब्द, इथं लिहायचा हा शब्द, इथं लिहायचा हा शब्द, इथं लिहायचा. ओके. इथं या फिलिंग मध्ये. गोविंद दादा म्हणते कोणालाच मिळणार नाही. मिस मराठी, ओ ताई झाड नारळाचं आहे. येस, कोणालाच नाही. मिस मराठी म्हणतात. चॉकलेट बॉय म्हणते ते फुलपाखरू सारखं नाही उडत. आन्सर याचा आहे की नारळाच्या झाडाला केळी लागत नाही आणि त्यामुळे केळी कोणालाच मिळणार नाही. व्हेरी नाईस. सर्वांनी आन्सर थोडं थोडं दिलेलं आहे, पण चॉकलेट बॉयला काही समजलं नाही. ओके चॉकलेट बॉय, तुम्ही नाही आ रहा है क्या? कुशल किंग म्हणतात हाय. नमस्कार कुशल दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. जर तुम्हाला तहान लागली असेल तर तुम्ही पिऊ शकता. जर तुम्हाला भूक लागली असेल तर तुम्ही खाऊ शकता. आणि जर थंडी वाजली तर तुम्ही ते जाळू शकता. मला सांगा मी ते काय आहे? जर तुम्हाला तहान लागली तर तुम्ही पिऊ शकता. जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही खाऊ शकता. आणि जर थंडी वाजली तर तुम्ही ते जाळू शकता. मला सांगा मी काय आहे? प्रीतम दादा हर्ष रहे हो क्या? कुशल दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी कमेंट करा. लवकरात लवकर कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. मिस मराठी म्हणतात नारळ. व्हेरी नाईस मिस मराठी, व्हेरी नाईस. खूप छान. कीप इट अप. व्हेरी नाईस. प्रीतम गोविंद दादा, आता बघा, तहान लागली तर त्याचं पाणी पिऊ शकता. भूक लागली तर खोबरं खाऊ शकता. आणि थंडी लागली तर ती करवंटी असते ती जाळू शकता. लॉजिक आहे ना बाई. प्रीतम दादा कॉंग्रॅच्युलेशन्स. नाही, मिस मराठींनी आन्सर पहिलं दिलं आहे. मिस मराठी इज अ टॉपर. चॉकलेट बॉय म्हणते असा जो प्राणी जो पाणीमध्ये पण जगतो आणि जमिनीवर पण जगतो त्याची मूर्ती देवळात पण असते. तुम्ही उत्तर सांगा काय असेल? कासव. राजेश दादा म्हणतात नारळ. अजून कोणाला कोडी येत आहेत काय मला सांगा बघू, मी आन्सर देते. चला. कासव. गोविंद दादा पण म्हणतात कासव. हम तो पागल नहीं है भैया, हमारा दिमाग खराब है. अच्छा, जरा अवघड करतो. मी तर सगळ्यांना चांगली सोपीच घातली. आता तुम्हाला अवघड सांगणार काय? मी एक विचारू का? हो मिस मराठी विचारा. अजून कोणाला जर कोडी घालायची असेल तर नक्की घाला माझ्या चॅनलवर. पटकन घाला. कोणाला कोडी येतात आणि मला घालायची असतील तर नक्की घाला. मी आन्सर देईन त्याचं. आई लटकते मुलगी भटकते काय असेल? आई लटकते मुलगी भटकते. आई लटकते मुलगी भटकते काय असेल याचा आन्सर? आई लटकते मुलगी भटकते काय असेल आन्सर? काय असेल? येस, कुलूप पण असू शकतो.
आई लटकते मुलगी भटकते. कुलूप असेल का? गुगल नॉट अलाउड. मी गुगलवरच बघत होती. गुगलवरच बघत होती. डॅम बिस्कुटला बघतो मी काय बघते ते. मिस मराठी म्हणतात कुलूप. गुगल नॉट अलाउड. मिस मराठी दिल मी नाही, दिल में है, मन में है लेकिन धड़कन में नहीं. दिल में है, मन में है लेकिन धड़कन में नहीं. क्या है भाई ऐसे? आता सगळ्यांनीच घातलं तर आन्सर कोणाचं देऊ? हा, सगळ्यांनीच मला घातलात. एका एकाने समजूया. एका एकाचं झालं की द्या तुम्ही आन्सर. आन्सर नाही कोडी घाला. मिस मराठी म्हणतात अरे ते बरोबर आहे का? चॉकलेट बॉय कुलूप. आई लटकते मुलगी भटकते. बरोबर आहे, कुलूपच असणार. मिस मराठी म्हणतात दिल में है मन में है लेकिन धड़कन में नहीं. ऐसा क्या हो सकता है? दिल में है मन में है लेकिन धड़कन में नहीं. आठवणी आठवणी यादे यादे. चॉकलेट बॉय म्हणतोय गुगल नॉट अलाउड. मिस मराठी म्हणताय कुलूप. गुरुनाथानंद हात नाही पैर नाही सर्वत्र सावत्र फिर तो FIR तो. घड्याळ घड्याळ. प्रीतम दादा असं. चॉकलेट बॉय म्हणते सोच सोच. चॉकलेट बॉय म्हणते हा येस येस. मिस मराठी म्हणते नो नो. कोणाला येतंय का? मिस मराठीने घातलेलं दिल में है. काय येणार यार? मला किती कठीण कठीण घालता यार. मी तर किती सोपी सोपी घातलेली. मी किती सोपी सोपी घातलेली सगळ्यांना आणि मलाच कठीण घालता सगळी. मी किती सोपी घातलेली तुम्हाला आणि तुम्ही मला कठीण घालता. शी बाबा नॉट. असं ते बरोबरच नाही. गोविंद दादा म्हणतात रिमोट. ओके, रिमोट पण असू शकतो. आई लटकते म्हणजे ह्याला आणि पोर भटकते. येस येस. लडकी. चॉकलेट बॉय म्हणते लडकी. नाही. अरे काय येऊ शकतो? बता मुझे, बता दे मुझे क्या आ सकता है? दिल में है लेकिन दिमाग में नहीं. दिल. संत गोरोबा काकाचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? सगळ्यांनीच आन्सर क्वेश्चन घातला तर आन्सर मी कुठे कुठे शोधायचं त्याचं? एका एकाचं होऊ दे मग घाला तुम्ही. दिल में है मन में है लेकिन धड़कन में नहीं. मेरे को भी तो नहीं आ रहा है भाई. अब क्या करे? मला नाही येते. ते नाही पाय नसून फिरतो तो. रिमोट. हा रिमोटच असं आहे. चॉकलेट बॉय म्हणतो किल्ली. हा मग ते कुल्लूप किल्ली सांगितलं ना कुशल दादा. गुगल नॉट अलाउड. नाही मी बघत आहे. मी तुम्हाला घालण्यासाठी बघत होती. मिस मराठी दिल में है मन में है लेकिन धड़कन में नहीं. क्या होगा यार इसका आंसर? दिल में है दिल में है मन में है लेकिन धड़कन में नहीं. हस्बैंड के लिए प्यार. राजदादाने हात हे बघ सगळ्यांनीच घालायला सुरुवात केली. अजिबात कोणी घालू नका. मीच सांगते त्याची आन्सर द्या. सगळेच घालायला सुरुवात केली. कुठनं आन्सर द्यायचं आणि कोणी कोणी आन्सर द्यायचं? दिल में है मन में है लेकिन धडकन में नहीं. राजदादा हत्तीच्या पुढ्यात एक केळ्याचा घड ठेवला पण रुखत नाही का? तो खात नाही का? कारण केळी पिकलेली नाही म्हणून. ओके.
केळी पिकली नाही म्हणून ते खात नाही तो. चॉकलेट बॉय म्हणतात विश्वास. विश्वास दिल में है धड़कन में है, दिल में है मन में है लेकिन धड़कन में नहीं. येस विश्वास. विश्वास नाही म्हणते मिस मराठी. दिल आणि मन वेगळं असतं. मला पण आजच कळलं दिल आणि मन. नाही रॉंग आन्सर. मला पण नाही येत आहे बाई खरंच. कुणाला येतंय का? दिल में है लेकिन मन में नहीं, मन में है लेकिन दिल में नहीं. दिल में है तू. केळी प्लॅस्टिकची किंवा हत्ती. किंवा हत्ती हे भारी आहे. काहीतरी आपण दुसरंच शोधून काढायचं. नाही केळी पिकलेली नव्हती किंवा केळ्यांवर फवारणी केलेली होती म्हणून त्याने नाही खाल्लं. अशोक दादा नमस्कार, कशा आहातही म्हणतात. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटा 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 पटा. मिस मराठी म्हणते आमिर खान. आमिर खान हे काय? हे कसं आन्सर येईल? कसं आमिर खान काय पण? मी सांगते ओके. आन्सर म्हणते संत गोरोबा कुंभार यांचे मंदिर धाराशिव मध्ये, धाराशिव जिल्ह्यात आहे. धाराशिव कुठे आहे दादा? आन्सर आन्सर कारण ती केळी प्लॅस्टिकची होती. हो माय गॉड. नाही पिकलेली केळीच खातो. अशोक दादा दाजी आणि तुमची मुलं कशी आहेत? मस्त आहेत दादा मस्त आहेत. मन मध्ये आमिर खान आहे. ओके मन पिक्चर. हो माय गॉड. आम्ही तर पिक्चर पर्यंत पोहोचलोच नाही आणि बघितला पण नाहीये मन पिक्चर. सलमान खान पण काय. आता मी घालते ओके. ओके ऐका. रंगाने काळी आहे. रंगाने काळी आहे. ती प्रकाशात दिसते पण अंधारात दिसत नाही. मला सांगा काय आहे? जी रंगाने काळी आहे ती प्रकाशात दिसते पण अंधारात दिसत नाही. चॉकलेट म्हणते मी जातो बाय. नको रे जाऊ आन्सर देऊन जा. चॉकलेट सलमान खान पण आहे. गुरुनाथ ताई 36 जिल्हे माहिती पाहिजे. येस येस आज मला ते कळलं की आपले 36 जिल्हे आपल्याला माहिती पाहिजेत. तर तेच आज मी नक्की वाचेन. आज मला एका दादांनी पण सांगितलं की आपल्याला जिल्हे सगळे माहिती पाहिजे. मी जातो बाय. चॉकलेट नको रे जाऊ. गुरुनाथ दादा म्हणताय सावली. येस राईट आन्सर. चॉकलेट दादा म्हणते आन्सर दिले आहे. आन्सर आहे भूत. नाही भूत नाही. भूताची सावली कुठे दिसते? भूत काळं असतं का? भूत गोरं पण असू शकतं. काय राव तुम्ही. पाणी नाही पाऊस नाही तरी रान कसं हिरवं. पाणी नाही पाऊस नाही तसं रान कसं हिरवं. कात नाही चुना नाही तरी तोंड कसं रंगलं. कुशल किंगचा मेसेज कुठे गायब झाला? टेक प्रवीण म्हणतात माझं फक्त 50K फॉलोवर आहेत इंस्टाग्राम वरती. हो का? अजून वाढतील दादा वाढतील वाढतील. माझ्या चॅनलला जॉईन व्हा. चॉकलेट म्हणतायत मी
पहिले मी लिहिलं होतं सावली. व्हेरी नाईस सावली आन्सर चॉकलेटने लिहिलं आहे. चॉकलेट बॉय व्हेरी नाईस. मिस मराठी पण म्हणतायत. पण पोपट राजेश दादा म्हणतायत पोपट पोपट. येस राजेश दादा व्हेरी नाईस व्हेरी नाईस. आन्सर इज राईट. मिस मराठी म्हणतायत पोपट. गुरुनाथ दादा म्हणतायत पोपट. गोविंद दादा रोज सांगतात ना न्यूजला 36 जिल्हे 72 बातम्या. नाही न्यूज बघायला टाइमच नसतो आणि मला तर न्यूजचे मध्ये ते पॉलिटिक्सचं जास्त असतं. आता मी दुसरं आन्सर विचारते, क्वेश्चन विचारते. आटंगन पटंगन लाल लाल रान अन 32 पिंपळांना एकच पान. मला चॉकलेट बॉय म्हणतात 36 जिल्ह्यांचं नाव सांगा विदाऊट गुगल करताना. सिंधुदुर्ग जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, त्यानंतर गणपतीपुळे जिल्हा, त्यानंतर मुंबई, नाही सॉरी ठाणे जिल्हा, त्यानंतर बारामती, त्यानंतर जळगाव, जालना, त्यानंतर तुळजापूर, त्यानंतर जालना, जळगाव, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा, सांगली, लातूर, अजून काय ते नांदेड, बीड, कणकवली नाही जिल्हा नाहीये तो. एवढे तर सांगितले बाबा. गुरुनाथ दादा म्हणतायत जीप जीप जीप. मिस मराठी म्हणतात लातूर. श्रेयाताई म्हणतात हाय. गणपतीपुळे जिल्हा नाही. जाऊ दे हो दादा, आमची परीक्षा नको घेऊ. हर्षल साळुंके जीप म्हणून सांगतायत. व्हेरी नाईस व्हेरी नाईस व्हेरी नाईस हर्षल दादा, तुम्ही आन्सर दिला आहात. खूप खूप छान. गुरुनाथ दादांनी पण आन्सर दिले. गुरुनाथ दादा व्हेरी नाईस. राजेश दादा जीव म्हणतात. जीव जीव की जीप. गोविंद दादांनी पण आन्सर दिला आहे जीप म्हणून. मिस मराठींनी पहिला आन्सर दिला आहे जीप म्हणून. असे सोपे सोपे विचारायला पाहिजे क्वेश्चन. मिस मराठी म्हणतात परभणी. गणपतीपुळे जिल्हा नाही आहे, रत्नागिरी जिल्हा आहे. मला माहिती आहे. सांगितलं. श्रेयाताई म्हणतात कोणालाच नाही. धनश्री ताई म्हणतात लातूर. पूजा ताई म्हणतात हाय. अजून अजून सांगा बघू कुठले कुठले जिल्हे आहेत. पूजाताई हाय नमस्कार, स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. अजून कोणाला येतं. सोलापूर. आदित्य दादा म्हणतात सोलापूर. वा वा वा. मी सोलापूरचं पण नाव घेतलेलं. सोलापूर, लातूर, सांगली, बीड, जळगाव, जालना. चला हा आता आपण पहिल्यांदा सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, बीड, जालना, तुळजापूर, रत्नागिरी, बारामती, अहमदनगर, धाराशिव, वाशिम. अजून सांगा. पालघर. सुमित वाकंडे मध्ये विदर्भ कन्या राजमाता जिजाऊ साहेब आणि विदर्भ कन्या जगतजननी रुक्मिणी माता प्रतिष्ठान कडून सर्वांना राम राम ताई. जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय गजानन माऊली ताई साहेब. सुमित दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला.
अरे यार, डिलीट कसा झाला? सॉरी सॉरी. सॉरी सॉरी दादा, तुमचा मेसेज माझ्याकडनं पटकन डिलीट झाला. मी क्लिक करत होती तर. सुमित दादा प्लीज सॉरी हा. माझ्याकडनं हा मेसेज डिलीट झाला. सुमित दादा सॉरी, मला मनापासून सॉरी. मी वाचत असताना असं हे करत असताना वरती ढकलत असताना माझ्याकडनं डिलीट झाला. एक्स्ट्रीमली सॉरी. खूप खूप स्वागत आहे. गुरुनाथ दादा म्हणतात पालघर, श्रेयाताई म्हणतात पुणे कोल्हापूर, सुमित दादा म्हणतात मी सांगू का ताई? हो दादा सांगा. आदित्य दादा म्हणतात सातारा, येस सातारा पण जिल्हा आहे. पूजाताई म्हणतात तुळजापूर जिल्हा नाही. तुळजापूर नाहीये का? मग पूजाताई तुम्हाला माहिती असलेला सांगा. राजेश दादा म्हणतात अकोला. चला चॉकलेट, चला शाळेत जाऊन बसा आता. तेव्हाच मास्तर सांगत होते सगळे जिल्हे तालुके पाठ करा, तेव्हा आम्ही गप्पा मारत बसलो. नाशिक, राजेश कदम म्हणतात नाशिक. वा वा वा. चला चला अजून सांगा जिल्हे आपले, म्हणजे मला पण कळेल तुमच्यामुळे. पटापटा सांगा, पटापटा सांगा, पटापटा सांगा. लोणे वॉरियर म्हणतात. राजेश दादा म्हणतात नाशिक मरून. सुमित दादा म्हणते अमरावती, अकोला, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ हे आमच्या विदर्भातील 11 जिल्हे. आता मी सगळेच सांगते हा, म्हणजे माझे पण पाठ होतील. अहमदनगर, अकोला, अमरावती, म्हणजे छत्रपती संभाजीनगर, बीड, बांद्रा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई सिटी, मुंबई, सबुरबार आणि सबुरबन, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. लोणे वॉरियर म्हणतात पुणे. येस पुणे पण जिल्हा आहे. प्लीज पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. राजेश दादा म्हणतात छत्तीसगड. छत्तीसगड, छत्तीसगड. छत्तीसगड कुठे आहे? छत्तीसगड आपल्या महाराष्ट्रात थोडंच आहे. छत्तीसगड आपल्या महाराष्ट्रात नाहीच आहे. महाराष्ट्रात छत्तीसगड कोणी सांगितलं? कोणी सांगितलं छत्तीसगड? राजेश दादा छत्तीसगड महाराष्ट्रात कुठे आहे हो? काय पण सांगता. सुमित दादा म्हणते संभाजीनगर, नांदेड, परभणी, अहिल्या देवी नगर. छत्तीसवा जिल्हा कौन सा? यवतमाळ. कोड घाल पटकन. ओके घालते. कोड घालायचं का? ओके बसते मी जरा. ऐक माझे पाय दुखले चालून बसून. पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. आता मी कठीणच घालणार. सुमित दादा म्हणतायत गोंदिया आणि गडचिरोली
सीमेला लागलेलं राज्य छत्तीसगड आहे, राजधानी रायपूर. ओके ओके. आता मी तुम्हाला लॉजिकल सांगते हा, म्हणजे असं डोकं लावा. ओके, असं एक कोडं घालते. एका कैद्याला तुरुंगात पळून जाण्याची मुभा दिली जाते. ओके, एका कैद्याला. ओमकार दादा म्हणतोय कोणी मुंबई ठाणेवरून आहे का? दादाचा एकच प्रश्न मगातपासून आहे ओमकार दादाचा, कोणी ठाणे मुंबईवरून. हा हे बघा, गुरुनाथ दादा आहे ठाण्यावरून. किशोर दादा म्हणतात कोड सोडवा, कोड शिका थोडं. यस. सुमित दादा म्हणतात विचारू का? यवतमाळ चौक. काय सुमित दादा? चला आता मी एक कोड विचारते. एकदा एका कैद्याला तुरुंगात पळून जाण्याची मुभा दिली जाते, परंतु त्यासाठी त्याला 3 पैकी एका खोलीतून प्रवेश करायचा असतो. ओके, समजलं का? एका कैद्याला तुरुंगातून पळून जाण्याची मुभा दिली जाते, परंतु त्याला 3 पैकी एका खोलीतून प्रवेश करायचा असतो. एका खोलीत भयंकर अशी आग आहे, दुसऱ्या खोलीत विस्फोटक आहे की ज्याच्या पाय ठेवण्याने भयानक स्फोट होऊ शकतो. ओके, आणि तिसऱ्या खोलीत एक सिंह आहे की ज्याने मागच्या 3 वर्षात काही खाल्लेलं नाही. तर त्या कैद्याने कोणत्या खोलीतून गेलं पाहिजे? लगाव दिमाग अभी. एका कैद्याला जेलमधून पळून जाण्याची मुभा दिली जाते, तर त्याला 3 खोल्या असतात, त्यातून जायचं असतं. पहिली खोली असते त्यात भयंकर आग असते, दुसऱ्या खोलीत विस्फोटक ठेवलेले असतात, म्हणजे काय म्हणतात, सुरुंग ठेवलेले असतात, आणि तिसऱ्या खोलीत एक सिंह असतो जो त्याला 3 वर्षापासून काही मिळालेलं नाहीये खायला. तर अशी 3 खोल्या आहेत. तो त्याने कुठल्या खोलीतून जायला पाहिजे? कमेंट करून नक्की सांगा. मग महाराष्ट्रामधील एक असा जिल्हा आहे की एकही दारूचे दुकान नाही आणि दारू बार पण नाही. यवतमाळ. यवतमाळ का? सांगा पटकन आन्सर सांगा. सिंह तो डुप्लिकेट असेल. नो बे, नो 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 नो. वैभवी, दारूवाले का घर? दारूवाले का घर नाही, क्वेश्चन आहे. नाही म्हणतायत नाही. सुमित दादा म्हणतायत नाही. क्वेश्चन असा आहे की एक कैदी असतो, त्याला पळून जाण्याची मुभा दिलेली असते, तर तो 3 खोल्यांनी त्याला पार करून जायचं असतं. तर कोणत्या खोल्यात न जाईल? एका खोलीत असतं काय म्हणते ते, आग असते. दुसऱ्या खोलीत सुरुंग लावलेले असतात, म्हणजे पाय ठेवल्यावर मोठा स्फोट होणार. आणि तिसरी खोली असते तिथं एक सिंह असतो, ज्याला 3 वर्षापासून काही खायला मिळालेलं नाहीये, भुकेलेला आहे. तर कोणत्या खोलीतून तो जाईल मला सांगा. वैभवी म्हणते अरे यार आप ओ ना दीदी, अरे यार आप आओ ना दीदी हैदराबाद को वेडिंग में मेरे. हाँ वैभवी, आ रहे कार्ड भेजती हूँ आपको. ठीक है, भेजो. कॉंग्रॅच्युलेशन आपको. नकुल म्हणतात काय ताई, जेवण झालं काय? नाही रे, जेवण झालंय पण जेवायचं आहे. सुमित दादा म्हणते सांग मग. आता सांगित मग, मला नाहीच माहिती दादा, सांगा म्हणजे आमचं ज्ञान वाढेल. सुमित दादा म्हणते सांगा का मग. साजिद भाई नमस्ते, स्वागत है आपका कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. How are you dear? I am fine, looking very beautiful dear. Thank you so much. कसे आहात आपण? गोविंद दादा म्हणते सिंह आंधळा असेल. आता त्याच्यात आंधळा असेल मी नाही सांगितलंय ना. नाही. साजिद कोण लाईक डन. थँक्यू साजिद बाई, थँक्यू सो मच. नकुल दादा म्हणते आज आलो मी, फ्री आहे, त्यासाठी तुम्ही बोलताना की नाही येत, आज फ्री आहे. आली. ओके नकुल, थँक्यू सो मच आल्याबद्दल लाईव्हला. साजिद भाई बोलतायत आय एम गुड, थँक्स यू सो मच. थँक्यू सो मच साजिद भाई, थँक्यू सो मच. तुम्ही जेवलात का साजिद भाई?
मंडळी पटापटा लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. साजिद व्हॉट स्पेशल टुडे इन लंच. मेथीची भाजी बनवली आहे आणि चपात्या बनवल्या आहेत. सुमित दादा म्हणते एका खोलीत 4 कोण. अरे यार, तुम्हीच जर घातलात तर मग आन्सर कसं देणार मी. एका खोलीत 4 कोणे आहेत आणि प्रत्येक कोण्यात एक खुर्ची आहे. प्रत्येक खुर्चीवर एक माणूस बसला आहे. तर त्या खोलीत किती पाय आहेत. साजिद, नो नॉट नाव, हियर नाव मॉर्निंग 9 o'clock गोइंग ऑन. ओके, 9 वाजलेत का सकाळचे. ओके ओके, एन्जॉय. हॅव अ नाईस गुड मॉर्निंग, हॅव अ नाईस डे. गुरुनाथ म्हणतात 24 पाय. 24 पाय कसे येतले. येस येस, 24 पाय उतरले. गोविंदादा पण म्हणतात 24 पाय. खुर्चीचे 4 पाय आणि माणसाचे 2 पाय. मला सांगा तो कोण सिंह कोण. हा, 24 पायच येणार ना. सुमित, एका खोलीत 4 कोण. कोणे म्हणजे काय दादा. एका खोलीत 4 कोणे. कोणे म्हणजे काय. कोण कोण कसले. 16. माणूस असा मांडी घालून बसलाय त्यामुळे त्याचे पाय नाही पकडायचे आपण. सुमित दादा कोपरे कोपरे. ओके, माझा आन्सर द्या. तो माणूस कोणत्या खोलीतून जाईल. आन्सर द्या ना. माझा आन्सरच देत नाही. गट्टी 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 गट्टी. मला सांगा तरी. 24 बरोबर आहे. व्हेरी नाईस. सुमित दादा, मी पण पहिलं 24च सांगितलेलं. माझ्या क्वेश्चनचा आन्सर द्या. एका माणसाला तुरुंगातून पळून जाण्याची मुभा मिळते तर तीन खोल्या असतात. त्याला 3 खोल्या पार करून जायच्या असतात. त्यापैकी कोणत्या खोलीत तो निवडेल. एका खोलीमध्ये आग असते, दुसऱ्या खोलीमध्ये पटकन सांगा पटकन सांगा. आणि तिसऱ्या खोलीमध्ये सुरुंग असतात आणि तिसऱ्या खोलीमध्ये एक सिंह असतो जो खूप 3 वर्षापासून भुकेलेला असतो. साजिद, ओके डिअर, बाय. थँक्स टू टॉक विथ मी. गॉड ब्लेस यू अँड युअर फॅमिली. कीप स्माइल ऑन फेस ऑलवेज बिकॉज स्माइल मेक यू मोर ब्युटिफुल. टेक केअर ऑफ यू अँड युअर फॅमिली विथ लॉट्स ऑफ लव. धन्यवाद धन्यवाद साजिद दादा, खूप खूप थँक्यू. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत खूप हॅप्पी आणि छान आरोग्य जीवन जगा. आणि या कधीतरी लाईव्हला जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा नक्की या. ऑलवेज वेलकम. रणजित दादा म्हणतात माणसाचे पाय की खुर्चीचे पाय ते सांगा आधी. अरे तुझा बाप काढेन आता इथून. निक इथून, नाही तर बघ तुझा बाप काढायला वेळ लागणार नाही.
सागर दादा म्हणतायत हाय. नमस्कार सागर दादा. साजिद दादा गुड डे टू ऑल यू इन लाईव्ह. येस येस साजिद दादा सर्वांना गुड डे म्हणतायत. थँक्यू साजिद दादा. साजिद दादा म्हणते टाइम टू गो हॉस्पिटल नाव. ओके साजिद दादा, बाय बाय, टेक केअर, गुड मॉर्निंग, हॅव अ नाईस डे. ओ बाय, कसो हाय? मी मस्त हाय सागर दादा. सुमित दादा म्हणताय ताई तुम्ही गाडी चालवत आहे आणि तुमच्या गाडीसमोर तुमची सासू आणि तुमची बहीण आली तर सर्वात पहिला कोणाला मारणार? मी ब्रेकला मारेन. मी पहिला ब्रेक मारेन. ओके. आप्पा म्हणतायत तुम्ही कुठून बोलत आहात? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. साजिद दादा म्हणते थँक्यू सो मच. बाय साजिद भाई, थँक्यू सो मच, खूप खूप थँक्यू. गोविंद दादा म्हणते जिथं बॉम्ब आहे तिथं दोरी बांधून. अरे दोरी कुठे असणार त्याच्याकडे, कायद्याकडे? इथं माझ्या लेकराचा आणि लाईव्हचा काही संबंध नाहीये. जेन्युअल क्वेश्चन असतील तर विचारा, नाही तर नको विचारू. आणि फालतू फालतू क्वेश्चनना माझ्या लाईव्हला जागा नाहीये, त्यामुळे आणि फालतू लोकांनाही जागा नाहीये. मग असे आलेले फालतू लोक माझं सटकतं ना असं डोकं. प्लीज पटापट कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला आणि आन्सर सांगा. आन्सर येत नाहीये का? मी सांगू का? साजिद दादा प्लीज माय स्वीट हार्ट ब्रदर अँड सिस्टर रिस्पेक्ट वुमेन शी लाईक सिस्टर मदर अँड ऑफक्यूज टीचर. येस भाई, ह्या लोकांना थोडीशी ही नाहीच आहे, कारण बाकी देशातनी यांना एवढं चांगलं वागवलं जातं, पण इंडियामध्ये असंच केलं जातं. ही फालतू लोक आहेत ना, ती अशीच बोलणार आणि असंच वागणार. त्यांना कितीही काही करा, काही फरक पडत नाही आणि त्यांचे विचार कधीच बदलणार नाही. ही लोक अशीच फक्त म्हणतात. सुमित दादा म्हणते सांग ना, सांग मग आपले राष्ट्रीय गीत काय आहे? सुमित दादा आपले राष्ट्रीय गीत आहे वंदे मातरम. आम्ही गेलोच नाही तुरुंगात. गोविंद दादा म्हणतात. गोविंद दादा ये कौन सा आंसर है? कोणीही फालतू बोलू नये. हे फालतू बोलण्यासाठीच येतात आमच्या लाईव्हला. स्वप्न नाही नाही, सॉरी सॉरी, जनगणमन राष्ट्रगीत आहे आणि ते वंदे मातरम हे काय आहे, नॅशनल सॉन्ग आहे. नॅशनल सॉन्ग आपलं जनगणमन आहे आणि दुसरं आहे ते त्याला काय म्हणतात? रणजित दादा सहज विचारलं होतं, सॉरी. इट्स ओके दादा, तुम्हाला नाही मी म्हटलं, पण बाकी मगाशी एक आलेला भिकारी, त्यालाच अनुसरून म्हटलं. गोविंद दादा, सागर दादा म्हणतात येस. मिस मराठी म्हणते वंदे मातरम. सुमित दादा म्हणते आपल्या घरी पण आई बहीण आहे, त्यांना ते विसरतात, त्यांचा चेहरा नाही समोर आणत ना, त्यांचा चेहरा समोर नाही आणत. पप्पू अंधारे म्हणतायत आम्ही बीडकर ताई, तुम्हाला जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा. पप्पू दादा नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. हे बघा, मुलींच्या नावाखाली येतात हे, म्हणजे बघा मुलींचं नाव घेऊन येतात. ह्यांच्याकडे हिंमत नाही की स्वतःच्या आयडीने यावं. नाही, हे असले असतात जे मुलींचं नाव घेऊन येतात, मुलींच्या नावापाठी लपतात ह्यांचे चेहरे. असले आहेत हे लोक. त्यांना हिंमत नाहीये स्वतःचं नाव घेऊन एखाद्या लेडीजला कमेंट करायची, म्हणून मुलीच्या नावून येतात. बघितलात का? बघितलात ना, माझ्या लाईव्हवर सगळे आहेत त्यांनी बघा, हे नाव बघा. हे काय आहे? मुलीच्या नावाखाली येऊन म्हणतात ना, आईच्या पदराखाली लहान मूल कसं लपतं, तसे हे असले येतात का किडे, नालीतले किडे. तुम्ही दादा ह्या प्रश्नाला खूप लोक कन्फ्यूज होत आहेत आई. येस येस, हे प्रश्न खूप कन्फ्यूज आहे, खरंच खूप कन्फ्यूज आहे. म्हणजे राष्ट्रगीत आणि दुसरं काय म्हणतात त्याला, शब्द माहित नाहीये. विकास दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. विकास दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि जेवायचं आहे आता येथील. साजिद भाई बोले डोंट गिव्ह अटेन्शन टू बॅड पीपल, यू गो अहेड, यू डुईंग वेल, आय रिस्पेक्ट यू अँड
सॅल्यूट युअर हजबंड. थँक भाई, थँक सो मच. तेच मी चांगले लोक आहेत ना, येतात ना माझ्या लाईव्हवर, त्यामुळेच मी लाईव्ह घेण्याचा म्हणजे माझं चांगलं हे असतं. आणि असल्या किड्यांना मी असं हे बघा, किड्यांना असं टिचकून मारते आणि पळून लावते इथून. आणि हे फक्त काय म्हणतात ते, मुलींच्याच नावाखाली येणार आहेत. एवढी हिंमत नाहीये. मी एक मुलगी असून बघ सगळ्यांना फेस करते. तुमच्यात हिंमत नाहीये ना, म्हणून मुलींचं नाव घेऊन आयडीवरून हल्ली ह्याव-त्याव करायला येताय. त्यामुळे खरी हिंमत असेल तर या. सागर दादा म्हणतात राष्ट्रगान आहे. येस, राष्ट्रगान. वंदे भारत राष्ट्रगान आहे आणि अ, जनगण मन हे राष्ट्रगीत आहे. याच्यामध्येच कन्फ्यूज होतं. हो, हो, हो. विकास दादा म्हणतायत नांदेडकर मी. विकास दादा थँक सो मच. सुमित दादा म्हणताय आपलं राष्ट्रगीत वंदे मातरम आहे आणि राष्ट्रगान जनगण मन आहे. याच्यात मी अजूनही कन्फ्यूज आहे. तुम्ही सांगताय तरी. या. ज्यांना जर काय म्हणतात ते खरी हिंमत असेल तर स्वतःच्या आयडीमध्ये या. ओके. विकास दादा म्हणताय. दिवेश म्हणते हाय, हाय दिवेश नमस्कार. सागर दादा हो, व्हायझड लोकांची काय कमी नाही. असतातच. असू दे त्यांच्यामुळेच आमचा लाईव्ह चालता म्हणायचा. येवा. किती जणांका येऊचा त्यांनी या. सागर दिवेश दादा म्हणतो हाय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. रणजित दादा म्हणताय ऐका नॅशनल अँथेम हे जनगण मन आणि नॅशनल सॉन्ग वंदे मातरम इज डिफरन्स बिटवीन सॉन्ग अँड अँथेम रिगार्ड्स टू अँड टू अनऑफिशियल. याच्यामध्ये खरंच खूप कधी-कधी मुलं म्हणजे मुलं पण गप्पच हे करतात आणि आम्ही तर करतोच. अनिकेत दादा म्हणतायत ताईला नेहमी सपोर्ट करा. दादा हे अनिकेत दादा ही लोकं अशीच आहेत जी काय म्हणतात खिरीमध्ये मिठाचा खडा घालायला येणारी आहे ती. ताई तुम्ही जेवलात? नाही आता मिस्टर आले की नक्की जेवणार आहोत. मिस मराठी म्हणते ताई कोडे संपले का? कोड्यांची उत्तरच देत नाहीये. सागर म्हणता हो खरं आहे त्याचं असंच आहे ते. साजिद भाई ॲक्चुअली यू आर व्हेरी स्ट्रॉंग वुमेन अँड आय शुअर यू डूइंग वेल. प्लीज डोंट माइंड बॅड कमेंट दे लाईक डू गेट. येस दादा. येस दादा माझा हाच प्रयत्न आहे की मी कोणालाही घाबरणार नाही. माझं लाईव्ह आहे. माझे चांगले लोक पण आहेत माझ्यासोबत. त्यामुळे मी अजिबात नाही घाबरणार. आणि थँक सो मच साजिद भाई. तुम्ही मला चांगलं गाईड केलं त्याबद्दलही खूप खूप धन्यवाद. दिवेश म्हणतोय हाय. सुमित दादा म्हणते सर्व ऑनलाईन भावा बहिणींनो स्क्रीनवर डबल टॅप करून ताईच्या लाईव्हला डन करा. थँक सो मच सुनील दादा, सुमित दादा थँक सो मच. आणि खरंच दादा चांगली लोकं आहेत म्हणूनही मी माझं लाईव्ह घेण्याचं धाडस माझं रोजच्या रोज असतं आणि मी अजूनही चांगलं बोलण्याचा प्रयत्न करते. पण असतात आणि असल्यामुळेच मला माझं मी किती स्ट्रॉंग आहे हेही कळतं मला. अनिकेत दादा म्हणते, "ताई तुम्ही काळजी करू नका. जे आहेत ते नेहमी सपोर्ट करतात. वाईट बोलणारे जात आणि चांगले बोलणारे कमी असतात. पण आपल्याला तेच वरती घेऊन जातात. तुम्ही नेहमी निडर राहा. नेहमी तुम्हाला सपोर्ट राहील." थँक सो मच. सो मच. म्हणजे हेच बोललात ना माझ्यासाठी खूप आहे आणि ह्याच्यामुळेच मला एक काय म्हणतात तो आत्मविश्वास येतो मला अजून चांगलं लाईव्ह घेण्याचा. आणि मी माझं म्हणजे रोजचं जे व्हिडिओ एडिटिंग वगैरे त्यामध्ये मला हे बॅड कमेंट माझ्या लक्षातही राहत नाही. मी माझं काम करत असते. साजिद दादा गुड सेल्ट यू. साजिद भाई. सो मच. दादा तुम्हीही खूप छान आहात म्हणून एवढं चांगलं गाईड करताय. अनिकेत दादा, सुमित दादा सगळे ना खूप म्हणजे एका बहिणीप्रमाणे मला वागवतायत. त्यामुळे मला खरंच खूप बरं वाटतं. सुमित दादा कारण आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भूमीतून आहे. थोडी लाज वाटू द्या. रिस्पेक्ट टू वुमन. यांना कधी नसते. हे स्वतःच्या आईची पण इज्जत करत नसतील असं मला डाऊट आहे. एजमोल म्हणतात हॅलो. एजमोल दादा नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. पटापटा डबल टॅप करा. पटापटा कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. म्हणजे नाही का भाऊ तुमचे असणार का आता? म्हणजे नाही का भाऊ तुमचे असं करणार का आता?
हो दादा, तुम्ही तर माझे भाऊच आहात, सगळेजण भाऊच आहात तुम्ही, खरंच. म्हणून तर एवढा सर्वांनी सपोर्ट करताय मराठी. म्हणजे नाही तर कोण कोणाला सपोर्ट नाही करत एवढं, पण तुम्ही सर्वजण करताय. आणि मी नवीनच लाईव्ह मध्ये असल्यामुळे तरीही तुम्ही मला खूप सपोर्ट करताय, हे बघून मला खरंच खूप बरं वाटतंय. अनिकेतन, तुम्ही स्वतः पॉझिटिव्ह राहा, लाईफमध्ये भुंकणाऱ्यांना भुंकता आणि सपोर्ट करणाऱ्यांना हिंमत वाढवतात. सो बी स्ट्रॉंग, पॉझिटिव्ह. हो दादा, अनिकेत दादा, नक्की नक्की. मला तेच म्हणायचं आहे की मी अजिबात ह्या लोकांना जुमानत नाही, कारण माझं माझं पुढचं पाऊल हे माझ्यासाठी चांगलं असणार आहे आणि यांच्यासाठी खराब असणार. मग मला ह्यांना खराब फील करण्यासाठी मला अजून एक पाऊल पुढे टाकायचंच आहे. सुमित दादा म्हणते, ताई एक सांगू का? हो दादा, नक्की सांगा. गोविंद दादा, काय खाताय हो गोविंद दादा? गोविंद दादांचे कमेंट आले आहेत, कसले बॉल पाठवले आहेत दादांनी. प्लीज पटापटा कमेंट करा सर्वांनी कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. काय घेऊन आलाय गोविंदा? गोविंद दादा काय घेऊन आलाय? प्रश्न संपले, गोविंद दादा म्हणतायत. नाही हो दादा, प्रश्न खूप आहे. सागर, दही अंडी घेऊन आलाय का? प्रतीक्षा ताई म्हणते, खय आता खय जातच ताई? खय नाही गो. अनिकेत दादा म्हणतात, ते तुम्हाला खाली कसं ओढायचं पण ते बघतात, पण तुम्हाला आता वरती जायचं आहे. खूप खूप ज्या दिवशी तुम्ही सक्सेस व्हाल त्या दिवशी तुमच्या मागं पुढं फिरत असेल, एवढं लक्षात ठेवा ताई. यू द बेस्ट गर्ल, बेस्ट सिस्टर. थँक्यू सो मच दादा, थँक्यू सो मच, खूप खूप थँक्यू सो मच. थँक्यू. म्हणजे तुम्ही एवढं सपोर्ट करताय ना, हे मला लय भारी वाटते. आणि म्हणजे जेव्हा कधीतरी अशा कमेंटमुळे सेल्फ थोडंसं खाली हे होतं, म्हणजे मन असं उदास होतं, तेव्हा तुमच्या सगळ्यांनी सगळे असे मला म्हणजे एक चांगलं प्राऊड फील करवता, तेव्हा मला लय बरं वाटतं. थँक्यू रणजित दादा. थँक्यू अनिकेत दादा. रणजित दादा म्हणते, एका व्यक्तीकडे काही फुलं आहेत आणि मंदिराला 10 पायऱ्या आहेत. प्रत्येक पायरीवर ती पायरी ज्या क्रमांकाची आहे तेवढी पुढे ठेवली आणि शेवटी 5 फुले राहिली, ती देवाला वाहिली, तर त्या व्यक्तीकडे काय? पुढचं काय नाही. सुरुवातीला किती फुलं होती? बाई, गणिताची फुलं आहेत वाटतं. सुरुवातीला किती फुलं होती? साजिद भाई बोलले, डोंट वरी, वेल ऑल विथ यू ऑलवेज. आय डोंट थिंक यू नीड हेल्प because you are very strong to give answer bad comment. God bless you. I am very proud to be all with you. Thank you साजिद दादा. मी नाही घाबरत अशांना. म्हणजे माहिती आहे दादा, बॅड कमेंट जरी आल्या ना तरी मी डोक्यात पर्यंत ठेवत नाही, कारण असल्या बॅड कमेंटला मी जर मनात घालून आणि डोक्यात घालून ठेवलं तर मी पुढे कधीच जाणार नाही, डिप्रेशनमध्ये जाणार आणि माझं काय आहे ते मी बंद करणार. मी अशा कमेंटला अजिबात म्हणजे ना टेक इट असं ग्रँडेड घेत नाही कुठल्याही कमेंटला. तर मला खरंच काही वाटत नाही असल्या कमेंटचं. चल ये तू आणि जा. काला चला आता लाईव्ह 1 मिनिट लाईव्ह संपवते आता. सांगा मग डॉक्टर बाबासाहेब करांचं यांचे खरे नाव काय आहे? नाही दादा मला माहीत, मला मोबाईलवर बघावं लागेल. जेवढं असं म्हणजे सगळ्यांना म्हणजे स्कूलमध्ये असं शिकवलं जातं ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एवढंच माहिती आहे मला. म्हणजे खरं सांगते हा. बाय. तू पण काय गो, नाराज नसतो व्हायचा? मी नाही होत. भीमराव, हा भीमराव, येस भीमराव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
अनिकेत दादा, तुला पाहून असं वाटतं तुमचं मन लगेच भरून येतं, पण स्वतःला स्ट्रॉंग करून करा इथून पुढे आणि सगळ्यांना उत्तर द्यायला शिका. लक्षात ठेवा, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रणांगिणी आहात. येस अनिकेत दादा, खरंच खूप छान. नाही रे, म्हणजे का सांगू, ह्या माणसांना मी का रिॲक्ट होते, का म्हणजे कधीतरी होते मी, नाहीतर असल्यांना हे करत नाही. पण का माहितीये, अशा खूप स्त्रिया आहेत ज्या लाईव्ह वगैरे यूट्यूब वगैरे ही आहे प्लॅटफॉर्म, पण त्याच्यावर येत नाही का, तर त्यांना अशा लोकांची भीती वाटते म्हणून. त्यामुळे म्हणून मी त्यांना असं थोडंसं हे करते. कोडं सांग, कोणी पण कोडे खेळायचे तर माझ्या कोड्याचा आन्सर द्या. लय कठीण आहे हो साजिद दादा. ओके बाय बेटा, टेक केअर ऑफ यू अँड युअर फॅमिली. साजिद भाई थँक्यू सो मच. जेव्हा जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा नक्की येत जा माझ्या लाईव्हला. ओके बाय बाय. आणि या कधीतरी या कोकणात. ओके थँक्यू. वाला यशश्री भीमराव रावजी आंबेडकर. बघा, ही पोलीस भरतीची नाही, ही नाही दुसरी. मला वाटलं म्हणजे ह्या आताच्या मुलांना सगळी माहिती असते, आमच्या आमच्या वेळीच्या मुलांना काही माहिती नाही. सुमित दादा सांगून जाते ताई, खरे नाव आहे कोणाला पण माहित नाही. ओके ओके, आम्हाला सांगा दादा, आम्हाला नाही माहिती. पटापटा कमेंट करा. आता मी लाईव्ह संपवते. उद्या सकाळी 11:30 वाजता भेटू आपण लाईव्हला. आता थोडंसं जेवायचा टायमिंग झालाय. अनिकेत दादा, मग आजपासून अजिबात रिॲक्ट व्हायचं नाही. समजलं? येणारे येतात, जाणारे जातात, पण लाईव्ह आपली आहे, लक्षात ठेव. प्रमाणे जगायचं दीदी. येस येस येस. हो दादा, अनिकेत दादा थँक्यू सो मच. आणि मला सर्वांना सांगायचं आहे की माझ्या या चॅनलवर कोकणातले भीमराव रामजी सपकाळ सपकाळ भीमराव रामजी सपकाळ यांचे हे खरे पूर्ण नाव. ओके ओके. येस साजिद भाई पण बोलतायत. व्हेरी गुड कमेंट ब्रदर अनिकेत. खरंच अनिकेत दादांनी खूप छान सांगितलंय, खरंच खूप छान सांगितलंय. आणि मला सर्वांना सांगायचं आहे की माझी कोकणची माणसं साधी बोळी याच्यावर मी एक काल परवाच्या दिवशीच एक हे टाकलंय, व्लॉग टाकला आहे कोकणातली. साजिदबाई तुम्हाला पण सांगते मी, कोकणातले एक लग्न कसं असतं, हळद कशी असते याचा ब्लॉग टाकलाय. नक्की तुम्ही जाऊन पहा, पूर्ण पहा आणि कमेंट सर्वांनी नक्की करा. सुमित दादा, अनिकेत दादा, साजिद दादा, सर्वांनी, रणजित दादा, सर्वांनी मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. स्किप करू नका, सर्वांनी व्यवस्थित बघा आणि मला सांगा. हो का, चालेल का? माझ्या चॅनलवर लॉंग व्हिडिओ आहे कोकणातला. ताई त्याच्यावर डीपी काय? माझ्या याच्यावर इथं वरती दिसत असतो बघ ना, माझ्या चॅनल ऍक्टिव्हिटी मध्ये जा ना. डेफिनेटली. थँक्यू साजिद भाई. तुम्ही कमेंट नक्की करा, मी नक्की पाहीन. मला तुमच्याकडनं कमेंट नक्की पाहिजे की तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला. नाही आवडला तर काहीतरी सांगा मला की कसा पाहिजे होता अजून, पण नक्की सर्वांनी करा. सुमित दादा, आणि ते नाव गुरुदक्षिणा म्हणून होते, आज पर्यंत आहे. ओके डॉक्टर हे बाबासाहेब. ओके. रणजित दादांनी उत्तर दिलं आहे. 10 पायऱ्या आहेत, प्रत्येकी पायरी क्रमांकाची फुले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि बरोबर 55 आणि शिल्लक राहिले 5. 55 + 60. वा वा वा. ह्याला ना असं थोडंसं डोकं लावून शांततेत आन्सर द्यायला पाहिजे, तर आन्सर व्यवस्थित बरोबर येतात. आणि अशी आन्सर ना सोडवत राहिले पाहिजे. रणजित दादा, तुम्ही टीचर वगैरे आहात का? असे मॅथ्स टीचर वगैरे आहात का? आणि आंबेडकर हे नाव त्यांना एका शिक्षकाने दिले होते. बापरे, हो का? आम्हाला हे काहीच माहिती नाही. गोविंद दादा, घाबरू नका, आम्ही आहोत लाईव्हला. कोणी वाईट येतो आम्ही त्याचं तोंड दाबतो. नाही, असल्यांना तोंड नाही चालू दे म्हणतात ना.
मी असं म्हणते, "भोका कुत्र्यानो भोका किती ते." तुमच्यामुळे माझा वॉच टाईम वाढणार आहे. साजिद दादा म्हणतात, "डेफिनेटली. थँक यू, सो मच." नीलमताई म्हणते, "झालं का जेवण?" नाही नीलमताई, आता मिस्टर येतील, जेवायचं आहे. अनिकेत दादा म्हणताय, "चला काळजी घे दीदी, बाळा स्वतःवर लक्ष दे, जेवण व्यवस्थित करत जा, काळजी घेत जा." हो अनिकेत दादा, उद्या नक्की या अनिकेत दादा, मी वाट पाहीन. उद्या 11:30 वाजता लाईव्ह होणार आहे. नक्की या तुम्ही. यशस्वी म्हणते, "सर्च मारलं पण मिळत नाही." अगं, माझ्या ह्याच्यावर क्लिक कर. तिथं वरती दिसतंय ना, तिथं लाईक वगैरे तिथं क्लिक कर आणि चॅनल ॲक्टिव्हिटीमध्ये जा किंवा गो टू चॅनलमध्ये जा किंवा कोकणची माणसं साधीभोळी हे चॅनल सर्च कर आणि दिसेल कदाचित. एवढं पण माझं काही मोठं नाहीये दिसायला. त्यामुळे होतात. लग्नात हळद का लावतात? नाही, असं नाहीये. लग्नात हळद का लावतात? मला विचारताय का तुम्ही? विजयराव म्हणताय, ताई श्री स्वामी समर्थ ब्लेस यू अँड युअर फॅमिली. थँक यू विजयराव, थँक यू सो मच. आता मी लाईव्ह संपवते विजय दादा, पण उद्या नक्की या चॅनलला जॉईन व्हा सर्वांनी, म्हणजे उद्याच्या लाईव्हमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येतील. चला जातो, सुमित दादा म्हणते चला जातो, सर्वांना राम राम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज, जय गजानन माऊली. सुमित दादा तुम्ही नक्की या उद्या 11:30 वाजता, मी वाट पाहीन सर्वांची. यशस्वी म्हणते, मला माहित होतं पण ते आठवत नव्हतं. ओके, ओके. कोकणची माणसं साधीभोळी हे चॅनल आहे आणि या चॅनलवर मी कोकणातली हळद कशी साजरी केली जाते ते सांगितलं आहे. मॅथ्स टॉपर आहे, टीचर नाही. वॉव! रणजित दादा व्हेरी नाईस. नक्की या. आम्हाला अशी क्लिकी अशी आन्सर म्हणजे क्वेश्चन आम्हाला सोडवायला नक्की आवडेल. मी पण कधीतरी पेन घेऊन बसेन. तुम्ही आलात तर. गॉडफादर म्हणताय, हा मासे खाणाऱ्यांना जास्त डोकं असतं, असं काल कोणी बोललेलं. पण आता माझा विषय वेगळा चालू होता ना, त्यामुळे मला जमलं नाही ते सोडवायला. बाय ताई म्हणते यशस्वी. बाय, बाय. प्लीज सर्वांनी माझा तो व्हिडिओ जाऊन बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. बघू किती कमेंट येतायत तुमच्यापैकी. कोण-कोण मला कमेंट करून सांगतंय. अनिकेत दादा म्हणताय, "व्हिडिओ बघेल मी आणि सांगेल कसा आहे म्हणून. तू केला म्हणजे छानच असणार. मी सबस्क्राईब केली आणि तुला आणि पण लाईक पण केली." थँक अनिकेत दादा. नक्की, नक्की सांग मला, नक्की सांग. संदीप दादा म्हणताय 24 लाईक केलं. थँक संदीप दादा. यशस्वी म्हणते हाय. विजयराव म्हणते, "माझा नवीन मूव्ही येतोय. श्री स्वामी समर्थ चरित्र स्वामींचा रोल करतोय मी. आकाश नारायणकर दादा डायरेक्शनमध्ये." ओके, ओके विजय दादा, मी नक्की पाहीन तुमचा श्री स्वामी समर्थ चरित्र. पाहायला नक्की आवडेल. थँक दादा. नक्की सांगा जेव्हा रिलीज होईल तेव्हा वगैरे. गॉडफादर म्हणते, "आता मासे कुठे गेले?" हल्ली मी इकडे आल्यापासून मासेच खात नाही ना जम्मूला, त्यामुळे. संदीप दादा म्हणते, "हो प्रश्न आहे, हळद का लावली जाते?" हळद लावली जाते लग्नात. ते चांगलं असतं लावायला. जरा स्किन वगैरे चांगली होते ना म्हणून. संदीप दादा म्हणते, चांगले सी फूड कुठे भेटते तुमच्या इकडे? मालवण, वेंगुर्ला वगैरे या साईडला नक्की चांगले चांगले भेटतात. मला राजेशमध्ये शूटिंग चालू आहे कोणत्या ठिकाणी? तर आता मंडळी मी लाईव्ह संपवते. उद्या सकाळी 11:30 वाजता नक्की येऊया. खूप गप्पा मारूया. गॉडफादर म्हणतायत कोकणात. तर मी लाईव्ह संपवते. आता मला जेवण वाढायचं आहे. बाय बाय. काळजी घ्या. नमस्कार. अनिकेत दादा तूही काळजी घे. गॉडफादर दादा तुम्ही घ्या. राजश्री, रणजित दादा आणि विजय दादा आणि रणजित दादा आणि सुमित दादा सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय. टेक केअर. काळजी घ्या. बाय बाय बाय.